श्री स्वामी समर्थ असेच प्रभावी चमत्कारिक मंत्र ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा तुम्हाला आपले व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील स्वामी भक्तांनो आपण या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करा प्रिय स्वामी भक्तांनो असा एक मंत्र आहे जो तुमचा जीवनात शांती समृद्धी धनसंपत्ती आणू शकतो हा मंत्र ऐकल्याने श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रभावी मंत्र ऐकल्याने तुम्ही फक्त बोलल्याने स्वामींची कृपा कायम तुमच्यावर व तुमच्या कुटुंबार कुटुंबावर राहील हा मंत्र जप करताना तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही बसून उठून चालत फक्त मोबाईलवर हा मंत्र प्ले करा लक्षात ठेवा हा मंत्र ऐकल्याने तुमच्या मनाला जितकी धनसंपत्ती हवी आहे ती मागा भक्तांनो तुमचे जीवन आर्थिक अडचणींनी भरलेले आहे जबाबदाऱ्या वाढलेल्या आहे यश अजूनही दूर वाटत आहे तर हा मंत्र तुमच्यासाठी वरदान आहे स्वामी महाराज हे तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमची इच्छा पूर्ण होईल जो भक्त हा मंत्र पूर्ण मनाने श्रद्धेने ऐकेल त्यांच्यात आयुष्यात चमत्कारिक घटना घडतातच विश्वास ठेवून हा मंत्र शेवटपर्यंत ऐकावा पैशाची कमी भासत असेल तर भक्तांनो आजपासून हा मंत्र तुमचं भाग्य बदलू शकतो हा मंत्र केवळ ही तुमच्या जीवनात अपार संपत्ती गुप्तधन सुख ऐश्वर वैभव श्रीमंत तुम्ही इतके वाल भागातील सर्व श्रीमंत लोकात आज दिवस तुमच्यासाठी अत्यंत खास आहे स्वामींचा असीम कृपेने आज तुमच्या जीवनात एक नवीन बदल घडू शकतो चला तर मग मंत्राला सुरुवात करूया ॐ स्वामी राजाय नमः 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 ॐ राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ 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 आम आम

ॐ स्वामी राजाय नमः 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 ॐ स्वामी राजाय नमः

ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ राजा रा स्वामी राजाय नमः ॐ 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 स्वामी राजाय नमः ओ स्वामिय नमः ॐ स्वामीराजाय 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 नमः ॐ स्वामी राजाय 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 नमः ॐ राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी, स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः <module> ॐ <कि उच्चारी सेथीध> स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः <Vamospassman Rayaya penis> <module> <Vocês>. ॐ स्वामी राजाय नमः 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 ॐ स्वामीराजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामीराजाय नमः ॐ स्वामीराजाय नमः ॐ स्वामीराजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः <and photos�> <görüş> ॐ स्वामी राजाय नमः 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 ॐ राजाय नमः ॐ स्वामि राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ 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 स्वामी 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 राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ राजाय नमः ॐ स्वामी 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 राजाय नमः ॐ स्वामीराजाय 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 नमः ॐ स्वामी राजाय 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 नमः ॐ स्वामीराजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामीराजाय नमः ॐ स्वामी राजाय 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 नमः ॐ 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 स्वामी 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 राजाय नमः ॐ स्वामीराजाय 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 नमः स्वामी राजाय नमः ओम स्वामी राजा ओम स्वामी राजाय नमः ओम स्वामी राजा नमः ओम स्वामी राजा ओम स्वामी राजाय नमः ओम स्वामी राजा नमः

ॐ स्वामीराजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामीराजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामी राजाय नमः ॐ स्वामीराजाय नमः ॐ स्वामी राजाय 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 नमः ॐ स्वामिराजाय नमः